नाम क्या है तुम्हारा? काय नाव आहे सांग. त्या दीदीकडे बघ, दीदीकडे बघ, दीदी हाक मार तिला. नाव सांगा, नाव सांगा. नाव सांग तुझं. काय आहे काय नाव नाव आहे? तुझं? शौर्या म्हणते. नाही सांगत. बोलते की मस्त. शरू. नाव सांग की. ए शरू, तुझा कोणता कट करायचंय? माग सरकून बसा. पाठीमागं. वरती सरकून असं बसा, मांडी घाला. कर्नाटकचे. कर्नाटकचे. हम्म. ताटे. लावा.